आपण आता चाललो आहोत खिद्रापूरकडं. खिद्रापूर म्हणजे कोल्हापूरजवळचं एक अतिशय सुंदर निसर्गरम्य कृष्णा नदीच्या काठचं खेडं. आणि तिथं आपण पाहायला चाललो आहोत साधारण अतिशय एक साधारण 1001 वर्षापूर्वीच्या नागर शैलीमध्ये म्हणजे हेमाडपंथी पद्धतीने बांधलेल्या एका अतिशय सुंदर अशा शिवमंदिराकडे. खिद्रापूर महाराष्ट्राचं खजुराहो. महाराष्ट्रातील काही स्थानांचा स्वतःचा असा एक मोठा इतिहास आहे. कोल्हापूर हे त्यापैकीच एक. कोल्हापूरची श्री महालक्ष्मी हे शक्तीपीठ तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. त्याच कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळे तालुक्यात कृष्णा नदीच्या काठी एक अतिशय सुंदर आणि वैभवशाली असं कोपेश्वर मंदिर आहे. स्वर्गमंडपात आपल्याला 36 अर्धस्तंभ आढळतात. यामध्येच आणखी 12 पूर्ण स्तंभ आहेत जे सर्व मंदिराचा भार तोलतात. या मंदिराचं शिखर किंवा छत हे तोडलं गेलं होतं, परंतु इतर शिल्पकामाचं स्वरूप पाहता या छताच्या वरही रेखीव कोरीवकाम केलं गेलं असणार यात शंकाच नाही. स्वर्गमंडपाची जमीन ही 6 मीटर व्यासाच्या वर्तुळाकार दगडाची बनलेली आहे, ज्याची पातळी 10 ते 15 सेंटीमीटर उंच आहे. इथल्या दशावताराच्या शिल्पचित्रातून वर्तुळाकार, काटकोनी, षटकोनी आणि चौरस आकारांचा विपुलतेने उपयोग केला गेलेला आहे आणि ज्यायोगे स्तंभांची शोभा वाढलेली आहे. येथील मूर्ती, त्यातील सुबकता आणि सौंदर्य पाहिल्यावर खजुराहोच्या सुंदर शिल्पांची आठवण आल्याशिवाय राहवत नाही. त्याचबरोबर मूर्तींच्या अवयवांची प्रमाणबद्धता दाक्षिणात्य शैलीची आपल्याला जाणीव करून देते. खिद्रापूर गावचे जणू मर्मस्थान असलेले हे कोपेश्वर मंदिर बहुधा 11व्या ते 12व्या शतकात शिलाहार राजानं बांधलं होतं. त्यानंतर जवळजवळ 100-150 वर्षांनी सिंधणदेव या यादव राजानं कुरुंदवाड, मिरज, जुगुल आणि शिरीगुप्पी ही गावं या मंदिरास दान केल्याचा शिलालेख देवनागरीमध्ये लिहिलेला या मंदिराच्या परिसरात आजही आढळतो. या संपूर्ण मंदिराची रचना ही जणू हे मंदिर अनेक हत्तींनी उचलून धरलं आहे अशा प्रकारची आहे. हीच पद्धती आपल्याला कोणार्कच्या सूर्य मंदिराच्या बाबत वेरूळ येथील कैलास मंदिरात आणि घृष्णेश्वराच्या मंदिरात आढळून येते. याविषयी आपल्याला आणखी विस्तृत सांगतायत. या इथं मंदिर का बांधलं गेलंय की हे जी कृष्णा नदी आहे ही पूर्ववाहिनी आहे. खिद्रापूरला येऊन असती पश्चिमवाहिनी झालेली आहे आणि त्या पश्चिमवाहिनीमुळे ते तीर्थ क्षेत्र गणलं जात आहे. म्हणून या पूर्वजांनी आपल्या इथे एक उत्कृष्ट मंदिर बांधलेलं आहे. या मंदिराला नंदी नाही आहे. भारतात आपण कुठेही पाहिलं तर नंदी पाहायला मिळत आहे, पण इथं नाही आहे. त्याला कारण ही पार्वती देवी जी आहे त्या नंदीवर बसून आपले जे वडील दक्षराजा यज्ञ करत होते त्या यज्ञाला ती गेलेली आहे. ती तिथं त्याचा गेलो म्हणून इथं नंदी नाही आहे. नंतर ह्या आमच्या महादेवाला हे मंदिर महादेवाचंच मंदिर आहे, परंतु आपण कोपेश्वर मंदिर असं म्हणतो. ती जी आपली त्यांची पत्नी म्हणजे पार्वती देवी जी यज्ञाला गेलेली असते तिथं ती त्या अपमान झाल्यामुळे त्या यज्ञाच्या कुंडमध्ये ती आहुती देते हे त्यांना समजतं येतं ह्या ठिकाणी. म्हणून महादेवाला राग आलेला आहे, कोप आलेला आहे, म्हणून कोपेश्वर असं म्हटलं जात आहे. सुरुवातीला त्या देवाचं दर्शन घेऊ नये म्हणून त्याला विष्णूला आमंत्रण केलेलं आहे. विष्णू त्यांच्या पुढच्या बाजूला आहे. आपण सुरुवातीला देवळात आत गेल्यावर विष्णूचं दर्शन घेऊनच मग महादेवाचं दर्शन घेतो. अनेक मंदिरांच्या बाबत पूर्वी जसं झालं तसंच याही मंदिराच्या बाबतीत घडलं. एका सुलतानाच्या बेगमेला या मंदिरातील शिल्प अतिशय आवडली. सुलतानास हे रुचलं नाही आणि त्यानं हे मंदिर उद्ध्वस्त केलं. कालांतरानं या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, परंतु तो होत असताना त्या काळच्या शिल्पकलेचा प्रभाव प्रामुख्यानं दिसून आला. त्यामुळं आज हे मंदिर पाहताना आपल्याला 2 भिन्न शैलींचा मिलाफ आढळतो. Thank you.
या मंदिराचं शिखर हे उद्ध्वस्त झाल्यानं पुन्हा बांधण्यात आलं होतं। हे नवीन शिखर गुजरातमधील वलसाड येथील मंदिराच्या धर्तीचं आहे। या मंदिराचे सर्वसामान्य स्वरूप हे सिन्नर येथील गोंदेश्वराच्या मंदिराप्रमाणे आहे। शिवलीला मृतातील अनेक प्रसंग, उमेची अनेक रूप, गंगा, शिव हा रुद्र, महादेव अशा विविध स्वरूपात, तसेच गण या सर्वांच्या विविध मूर्ती विपुल प्रमाणात मंदिराच्या बाहेरील भिंतींवर कोरलेल्या आहेत। इथल्या मंदिरामध्ये याच्या बाह्य भिंतीवर चारही बाजूने इतक्या विपुल प्रमाणात मूर्ती दिलेल्या आहेत आणि ह्या केवळ मूर्ती दिल्या नाहीत तर ह्या मूर्तिकाराने इथे या मूर्तींमध्ये जो सजीवपणा आणलेला आहे, या मूर्तींमधला हावभाव, त्याचा प्रमाणबद्धता ही इतकी एकजूट करून एकत्रित आणलेली आहे की त्यामुळे कलाकाराचं वर्चस्व, कलाकाराचं ज्ञान, त्याची कला त्याने इथं भरभरून ओंजळीने इथे ओतली आहे असं आपल्याला वाटतं। या सभा मंडपात यक्ष, गंधर्व, किन्नर, दिक्पाल, पौराणिक कथांमधील विविध शूरवीर तसेच देवदेवता यांच्या मूर्तींची रेलचेल आहे। शिवाय याचे अर्धवर्तुळाकार छत हे अतिशय नाजूकपणे कोरीवकाम केलेले आहे, जे पाहिल्यावर कैलास मंदिराची हमखास आठवण होते। या मंदिराच्या बांधकामात सांध्यांच्या जोडणीसाठी चुना, रेती यांचा वापर केला गेलेला नाही। इथलं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथं पंचतंत्रातील विविध कथा कोरलेल्या आहेत। या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृहाकडे जाण्याआधी आपल्याला एका मोठ्या विष्णूच्या मूर्तीचे दर्शन होते। शिवमंदिरात विष्णूची मूर्ती ही सहसा आढळत नाही, पण विष्णूची मूर्ती या मंदिरात का, याविषयी एक सुंदर दंतकथा किंवा लोककथा आहे। विष्णूच्या सर्व आयुधांचे शंख, चक्र, गदा इत्यादींचे इथे छान शिल्प आहे।
करता असलेलं एक महत्त्वाचं कर्तव्य आहे. बर्फाने आच्छादलेली हिमशिखर सोडली तर बाकी सगळं काही ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतं. याचं साक्षीदार इतिहास सुद्धा आहे. ज्या प्रदेशाचं नाव आधी राज तडाग होतं आणि नंतर ते खडकी ठेवण्यात आलं, ते औरंगजेबाच्या राजवटीमध्ये औरंगाबाद ठेवलं गेलं. भारताची 12 ज्योतिर्लिंग आहे, त्यापैकी वेरूळ येथील हे श्री घृष्णेश्वराचं 12वं ज्योतिर्लिंग आहे. 11 ज्योतिर्लिंगाची जी शाळंका आहेत, म्हणजे आपण जे अभिषेकाचं पाणी वगैरे वाहतो ते उत्तरा मिळतं, हे ज्योतिर्लिंग पूर्वेला आहे. यातील श्रेष्ठ असे म्हणजे आपल्या इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर आहे, यांनी यांच्या सासू गौतमबाई उर्फ तथा बायजाबाई यांच्या स्मरणार्थ 17व्या शतका प्रारंभी याचा जीर्णोद्धार केलेला आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरातील जे पुराणी घराणे आहे हे त्रिकाल पूजा करतात. बाकी इतर जे ब्राह्मणाची घरं आहे ते इतर सगळं पूर्ण यजमान लोकांचे कार्यकर्ते करीत असतात. इथे ह्या मंदिराच्या समोर 3 समाध्या आहेत जे शिवमहाराजांच्या वंशातील आहे, त्याचा उल्लेख आपल्या मंदिराच्या दक्षिण द्वारातील दगडावर सापडतो. पूर्वी हे मंदिर म्हणजे साधारण 17व्या शतकापूर्वी अहिल्याबाई येण्याच्या पूर्वी हे मंदिर काळ्या पाषाणात, म्हणजे त्याला हेमाड मंदिर म्हणतात असं होतं, पण अहिल्याबाईंनी याचा जीर्णोद्धार करून इथे 32 नंबर लेणीजवळ जैन गुफाजवळ लाल दगडाची खाण आहे, तिथनं हा दगड आणून याचा अर्धा भाग हा लाल मंदिरात लाल दगडामध्ये बांधलेला आहे आणि मंदिराचा अर्धा भाग जो वरचा आहे तो पूर्णपणे चुन्यामध्ये आहे. आतमध्ये 18 खांब असून प्रत्येक खांबावर देवादिकांचे मूर्ती कोरलेल्या आहेत. दशावतार, गणपतीमधील शेषय नारायण, नवग्रह अशा प्रकारच्या सगळ्या हिंदू धर्मांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिरामध्ये येताना वाकून लागलं होतं, मंदिराचा दरवाजा अतिशय लहान आहे आणि सर्व दगडाच्या भिंती आहेत. इतिहासात गौतमीबाई व अहिल्यादेवी होळकर यांनीही पुढे या घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला. साधारण 240x185 फूट आवारात 84x81 फूट
लांबी रुंदीचे सध्याचे मंदिर असून ते अत्यंत मजबूत आणि सुंदर आहे। मंदिराच्या उंचीचा अर्धा भाग लाल पाषाणाचा आहे। सभा मंडप एकूण 24 दगडी खांबावर उभारलेला आहे। कृष्णेश्वराची स्तुति करताना श्री मध्व मुनीश्वर म्हणतात, धन्य वेरूळ नगर ऐसे नाही धरणीवर, नांदे जेथे कृष्णेश्वर स्थान सर्वोत्तमाचे। Thank you.